हॅलो एव्हरीवन, ज्योतिष क्रिएटिव्हिटीमध्ये आपलं स्वागत आहे। आज मी अगदी साधी सोपी अशी थाळी बनवलेली आहे झुणका भाकरीची। तर झालं असं की आम्ही जेव्हा फिरायला गेलो होतो सिंहगडावरती, तर तिथे आम्ही ही झुणका भाकरी खाल्ली होती। तर तिथली झुणका भाकरी मुलींना फारच आवडली होती। स्पेशली ती चुलीवरची असते म्हणून ती फारच टेस्टी लागते। आपली जी आपण गॅसवर बनवतो ही फारशी तेवढी टेस्टी लागत नाही, तरी पण मुलींना फार आवडली होती। म्हणून नेक्स्ट टाइम ते म्हटल्या की आपण मम्मी घरी करूयात। तर मग मी आज घरी करायला घेतली होती। तर मी भाकरी करून घेतल्या होत्या अगोदरच। तर आता म्हटलं भाकरीसोबत गरम गरम झुणका करून घेऊयात। तर बेसन पिठामध्ये मी हळद आणि चवीनुसार मीठ घालून त्याचं लिक्विडी बॅटर करून घेतले, हळूहळू पाणी घालून। तर त्याचं लिक्विडी बॅटर झाल्याच्या नंतर कढईमध्ये मी मोहरी आणि जिऱ्याची फोडणी घालून घेतली। जिरे छान तडतडले की कढीपत्त्याची पाने घालून घेतली। आम्ही जो तिथे झुणका खाल्ला होता त्यामध्ये मिरचीची पेस्ट होती, पण मी इथे हिरवी मिरची बारीक चिरून घेतली होती। तर एक मीडियम आकाराचा कांदा आणि 4-5 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या होत्या, कारण माझी लहान मुलगी होती, तिला मिरची काढायला सोपं जाईल त्यासाठी मी हिरव्या मिरच्या चिरून घातल्या होत्या। तर कांदा आणि मिरची छान परतून झालं की त्यामध्ये एक मीडियम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून तो देखील त्यामध्ये घालून घेतला आणि मस्त टोमॅटो परतून होईपर्यंत 1-2 मिनटं सॉफ्ट होईपर्यंत टोमॅटो परतून घेतलं। तर इथे टोमॅटो सॉफ्ट झाला की त्यामध्ये जे बेसनचं बॅटर करून घेतलं होतं ते चमच्याने थोडं मिक्स करून घेतलं, कारण बेसन पीठ खाली बसून जाऊ शकतं, त्यामुळे त्याला थोडंसं हलवून घ्यायचं। तर इथे बेसन पीठ घालून झाल्याच्या नंतर चमच्याने सतत त्याला 5 मिनटं हलवून घ्यायचे, नाहीतर गरम हीटमुळे बेसनच्या गुठळ्या होऊ शकतात। तर 5 मिनटं मी त्याला छान मिक्स करून घेतले। तर इथे मस्त गरमागरम झुणका तयार झालेला होता। एक 5च मिनटं लागतात झुणका तयार होण्यासाठी। तर इथे झुणका तयार झाल्याच्या नंतर वरून भरपूर अशी कोथिंबीर मी बारीक चिरून त्यावर घालून घेतली। तर मस्त इथे गरमागरम झुणका तयार झाला होता। तर आता तो मी एका वाटीमध्ये काढून घेते। सोबतच आम्ही तिथे मस्त थंडगार असा ताक घेतलेला होता। त्या झुणका भाकरीसोबतच आम्हाला ताक देखील त्यांनी दिला होता, तर तो देखील आम्हाला करायचा होता। प्रॉपर 30 थाळी आम्हाला करायची होती, त्यामुळे इथे मी दहीसुद्धा घेतलं होतं। आणि ताकामध्ये मसाला करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये जिरं, 4-5 हिरव्या मिरच्या आवडीनुसार घालून घ्यायच्यात। इथे मी 3 हिरव्या मिरच्या घालून घेतल्यात, मिरच्या फार तिखट नव्हत्या त्यामुळे 3 घालून घेतल्या। आणि आल्याचा तुकडा आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या घालून भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतली। तर मला ताकला थोडासा कलर करायचा होता, त्यामुळे हिरव्या कलरमध्ये मला ताक करायचं होतं, म्हणून भरपूर कोथिंबीर घालून घेतली। कोथिंबीर ऑप्शनल आहे। आणि 2 चमचे दही घालून पुन्हा त्याची पेस्ट करून घेतली। तर इथे पेस्ट तयार झाल्याच्या नंतर ही पेस्ट मी दह्यामध्ये घालून घेतली। हे दही फेटून घेतलेलं होतं मी अगोदरच। त्यामध्ये थंडगार असं पाणी घालून घ्यायचे, लिक्विडी कन्सिस्टन्सी करायची आपल्याला। ताक म्हणलं की थोडंसं लिक्विडीच असतं। तर मस्त इथे थंडगार ताक तयार झाले, त्यावर चवीनुसार मी मीठ घालून घेतलं आणि मस्त थंड थंड असं ताक इथे तयार झालं। ते आता मी ग्लासमध्ये ओतून घेणार आहे। तर सोबतच आम्ही तिथे जे भजी खाल्ले होते ते आता मी करून घेणार आहे। तिथे आम्ही जे भजी खाल्ले होते ते खेकडा भजी होते। तर त्या खेकडा भजींसाठी मी कांदा हा उभा चिरून घेतलेला होता। तर एक मीडियम आकाराचा कांदा मी इथे उभा चिरून घेतला। बेसिकली भजी जर आपण नॉर्मल भजी केले तर त्यामध्ये बारीक चिरून कांदा घालतो, तर खेकडा भजीमध्ये उभा चिरलेला असतो कांदा, जेणेकरून ते खेकड्यासारखे छान दिसतात। तर आवडीनुसार मिरची आणि भरपूर अशी कोथिंबीर, जिरे आणि ओवा थोडासा क्रश करून त्यामध्ये घालून घेतला। तर हे छान मिक्स करून घ्यायचे। त्यामध्ये 1 वाटी बेसन पीठ घालून घ्यायचे, चवीनुसार मीठ आणि
तिखट आणि हळद घालून छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला. तर एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे. कांद्याला जे पाणी सुटतं त्यामध्येच आपल्याला बेसन पीठ भिजवून घ्यायचे. तर गरज वाटलीस तर अगदीच थोडंसं वरून 2च चमचे मी इथे पाण्याचा वापर केलेला आहे, कारण आपल्याला खेकडा भजींसाठी जास्त पाणी घालायचं नसतं, ते खेकडा भजी तयार होत नाहीत. तर इथे कमीच पाण्याचा वापर केला जातो. नॉर्मल भजीचं बॅटर जसं असतं त्या पद्धतीनं नसतं, असं कोरडं कोरडंच याचं बॅटर असतं. तर इथे तयार झाले. आता कढईमध्ये तेल देखील गरम झालेलं आहे. तर आता मी एक एक करून यामध्ये भजी सोडून घेणार आहे. तर इथे मस्त आपले भजी, अशी खेकडा भजी इथे तयार होत आहेत. तर चांगलं तेल गरम असतानाच आपल्याला भजी यामध्ये सोडून घ्यायचे आहेत, कारण त्यानेच आपले कुरकुरीत अशी भजी तयार होणार आहेत. तर एक 5 मिनटं आपल्याला भजी छान परतून घ्यायचे आहेत. तर मस्त इथे कलर आलेला आहे आपल्या भज्यांना. तर आता मी ते भजी काढून घेणार आहे. तर गरमागरम इथे आपले खेकडा भजी देखील तयार झालेले आहेत. असेच भजी मी सगळे करून घेणार आहे. तर मस्त इथे गरमागरम असे सगळे भजी आपले करून झालेले आहेत. तर आता आपण थाली सर्व करून घेऊयात. सिंहगडाची स्पेशल अशी झुणका भाकरी इथे तयार झालेली आहे. गरमागरम भाकरीसोबतच झुणका आणि खेकडा भजी आणि थंडगार असा ताक आणि सोबतच कांदा. तर कशी वाटली ही आजची स्पेशल थाली? आवडली असल्यास रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.